श्रीवासदि गौरभक्तवृन्दा जयो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानन्दा श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृन्दा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृन्दा हरे कृष्णा हरे कृष्ण अनन्या, थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण मातेजी हरी बोल. हरे कृष्ण. सर्वांना आवडलं का कीर्तन तिचं? हो, छान वाटलं अनन्या. थँक्यू व्हेरी मच. बहुत मीठी आवाज है आपकी. हरे कृष्णा. thank you very much Ananya, it was so nice. Hare Krishna. थँक यू सो मच. हरे कृष्णा. बरं, आता आपण चालू करूया. चालू करण्या अगोदर कुमुद माताजी ते जे श्लोक मी दिलेले आहेत ते म्हणता. तुम्हाला मी कोहोच नाही का केलं कुमुद माताजी? आय थिंक सो केलंय तुम्ही मला. केलंय ना? हा, आय थिंक सो. येस, हो केलंय. केलेलं. हा, ते 5-6 श्लोक आहेत ते म्हणा आणि इतर जण म्यूटच राहा आणि त्यांच्या बरोबर म्हणा ते श्लोक. माताजी मला ओके, लेट मी सी. आणि मग 2.67 आणि 9.34 अनुवाद वाचायचा आहे.
जी म्हणते मी ऍक्च्युली हा आहे म्हणजे सगळे श्लोक म्हणून ना माताजी. मी दिलेले. हो ग्रुपमध्ये आहे ते. हम्म. अध्याय 2 ओके अध्याय 2 श्लोक क्रम 14. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्णसुखदुःखदः आगमपायिनो नित्यः तान् तितिक्षस्व भारत. अध्याय 2 श्लोक क्रम 44. भोगैश्वर्य प्रसक्तानां दया परतचेतसा व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. श्लोक क्रम 67. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवाम्भसि. अनुवाद वाचा माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्याय 4 श्लोक क्रम 9. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. श्लोक अध्याय 9 श्लोक क्रम 34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैमम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण चालू करूया आजचा आपला अध्याय. त्या अगोदर आपण जिकडे आहोत तिकडनं श्री श्री राधा गोविंदांना नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग या अध्यायाचा अध्ययन चालू करूया. श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहिली त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करूया आणि हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी यांनी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. त्यांनी हा उपक्रम घडवला नसता तर कदाचित आज आपल्याला गीता समजली नसती किंवा आपल्याला इंटरेस्ट घेऊन आपण आपला अभ्यास चालू ठेवला नसता. तर आता आपण दुसरा अध्याय करतोय. पण मी तुम्हाला गृहपाठ दिला होता. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला जे काही पहिल्या अध्यायामधला कुठला श्लोक आवडला किंवा कुठली गोष्ट श्री प्रभुपादांनी लिहिलेली तुमच्या मनावर ती कोरली गेली आहे ते तुम्हाला सांगायला पाहिजे. कारण प्रत्येक अध्यायामधून एक टेक अवे पॉइंट आपल्याला घ्यायचा आहे. नाहीतर काय होईल, एक गोष्ट वाचल्यासारखी आपण वाचतो, पण जेव्हा आपण लक्षात ठेवतो जी गोष्ट आपल्याला अत्यंत आवडली किंवा मनाला भावली किंवा आपलं आचरण सुद्धा हळूहळू आपण बदलतो. म्हणून हे मी तुम्हाला होमवर्क देते. तर आता कोण बोलणार आहे? माताजी मी सांगू? सांगा ना. मी मंजिरी. मला 24वा श्लोक मुख्य म्हणजे आधी एकच श्लोक आवडला असं सांगायचंय का दोन चालतील? नाही चालेल, दोन चालतील असं नाहीये. मला स्वतःला 24 आणि 25 हे दोन श्लोक खूप महत्वाचे वाटतात. याचं कारण असं की ह्याच्या अगोदर सगळी युद्धाची तयारी दाखवलेली आहे आणि काही श्लोकांनंतर म्हणजे रथ मध्ये नेल्यानंतर ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू आता सगळ्या ह्या गोष्टींचं निरीक्षण कर आणि ते पाहिल्यानंतर अर्जुन विषाद योग सुरू होतो. तर ह्या दोघांच्या मधलं हे 24 आणि 25 श्लोक आहेत. तर 24वा श्लोक असा आहे की एवं मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशन भारत सेनयोरु भयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. तर त्यांनी जो रथ उभा केलेला आहे तर त्याच्यामध्ये ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचे स्वामी
ह्या उद्देश म्हणजे भगवान श्रीकृष्णांना ऋषिकेश म्हणून संबोधलेलं आहे आणि अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाची अवस्थे काय म्हणतात त्याला उन्नती गुडाकेशासारखी व्हायला हवी किंवा आपण त्याला त्याप्रमाणे आपलं साधना असायला हवी असं मला वाटतं, म्हणून मला हा श्लोक आवडतो. आणि भीष्म द्रोण आणि त्याच्यानंतर मग या ते अर्जुनाला सांगतात की आता येथे जमलेल्या सर्व कुरुवंत्यांना तू आता पाहा. तर ह्याच्यामधनं मला असं वाटतं की ज्यावेळी आपण एखादा निर्णय घेतो तो पूर्ण विचारांती अवलोकन करून मग म्हणजे काय योग्य आणि अयोग्य ह्याचं निर्णय आपल्याला घेण्याची क्षमता आपल्याला वाढवायला हवी. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी अर्जुनाला पार्थ म्हणून म्हटलंय तेही म्हणजे विशेष एक उल्लेखनीय आहे, कारण तो पृथ्वीचा पुत्र कुंती पुत्र दाखवलेला आहे आणि त्यांचं नाव हे म्हणजे पृथा असतं. तर भावनिकदृष्ट्या मला हे दोन श्लोक फार महत्वाचे वाटतात की भक्त असावा तर अर्जुनासारखा, आणि म्हणजे भक्ताच्या हाकेसरशी श्रीकृष्ण भक्ताची इच्छा पुरवतात आणि बरं तुला अवलोकन करायचंय ना, चल मी रथ जाऊन मध्ये उभा करतो, आणि मग ते त्याला सांगतात. तर ह्याच्यामधनं टेकअवे माझ्याकरता असं आहे की अर्जुनासारखं भक्ती करता यायला हवी. छान सांगितलं तुम्ही. म्हणजे आपण अर्जुन गुडाकेश आहे आणि श्रीकृष्ण हे ऋषिकेश आहे, सर्व इंद्रियांचे स्वामी. तर मग असं असल्यावर आपलं कनेक्शन आपल्या गुरूंबरोबर कसं होतं, एकदम भक्कम होतं. भक्कम होतो. तुम्ही राम भक्त आहात ना गोंदवलेकर महाराजांचे, मग तुम्हाला सुद्धा असंच तुम्ही महाराजांशी कनेक्टेड राहण्यासाठी महाराजांनी सांगितलं सतत नामस्मरण करा. बरोबर. आणि इकडे सुद्धा शिल प्रभुपाद आपल्याला तेच सांगतायत, सतत नामस्मरण करा. आणि अर्जुन सुद्धा अर्जुनाला श्रीकृष्ण तेच सांगतायत की सतत माझं स्मरण कर. पुढे भक्ती योग मध्ये आपण शिकणार आहोत. तर छान सांगितलं तुम्ही. आता आणि कोणाला सांगायचंय? कृष्ण माताजी, मी राजेंद्र पाटील. हा बोला. मला ऍक्च्युली दोन श्लोक आवडलेत. एक तर पहिला श्लोक आणि दुसरा 41वा श्लोक. तर मी थोडस लिहिलंय तर ते त्याला वेळ लागेल थोडस. वाचू का मी? थोडस लिहिलंय. वाचा ना, जे काय तुम्हाला सांगायचंय ते लिहिलेलं आहे ना तुम्ही. हो. तर 41व्या श्लोकाबद्दल सांगतो मी. श्लोक नंबर 41. संकरो नरकायव कुलध्यानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्तपिंडोदका क्रिया. तर या श्लोकामध्ये अर्जुनाने युद्ध न करण्याचं आणखी एक कारण दिलंय. खर तर त्यांनी दिलेली इतर कारणे युद्ध न करण्याची ते त्याच्या देहात्मबुद्धीला धरून होती. म्हणजे तोपर्यंत त्याला ज्ञान मिळालेलं नव्हतं. त्याला वस्तुतः अर्जुन काही भित्रा किंवा दुर्बळ नव्हता, पण तो एक शुद्ध कृष्ण भक्त असल्याने सद्गुणी होता. आपल्याच सैनिकांचा व आपल्या आप्तजन गुरु यांचा नाश होणार म्हणून त्याला त्यांची करुणा आली. या जीवितहानीचे त्याला भौतिक भय वाटत होते. नातलगांची हत्या करून मिळणारा विजय त्याला नको होता. त्यापेक्षा एकांतवासाचे वैफल्यग्रस्त जीवन त्याला योग्य वाटत होते. राजकीय कारणाकरता स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधुवृत्तीने त्यांना क्षमा करणे त्याला योग्य वाटत होते. माझ्याऐवजी श्रीकृष्णानेच त्यांना मारावे अशी त्याची अपेक्षा होती. आणि या श्लोकामध्ये असं दिसून येतं की तो सर्व शास्त्रांचा जाणकार होता. त्याच्या मते युद्धात सर्व पुरुष मारले गेले तर मागे राहिलेल्या त्यांच्या स्त्रियांपासून अनावश्यक संतती निर्माण होईल, वर्णसंकर होईल, पूर्वजांना पिंडदान व जल अर्पण होणार नाही. तसेच देवी देवता, ऋषीगण व इतर जीव व कुटुंबातील सदस्य व पूर्वज यांच्याबद्दलची ऋणे फेडली जाणार नाहीत, असं तो या श्लोकामध्ये म्हणतोय. आणि त्याच्यामुळे परंपरा नष्ट होऊन पूर्वजांचे पतन होईल. आणि या श्लोकाच्या तात्पर्यात जे मला आवडलंय ते असं की प्रभुपादांनी हे पण म्हटलेलं आहे की जो शुद्ध कृष्ण भक्त असतो त्याला ही कर्मकांड करण्याची गरज नसते, त्याच्यावर कुठलेच ऋण व त्याच्याबद्दलची कुठलीच बंधने राहत नाही. उलट तो कृष्ण भक्तिमय सेवेद्वारा सहस्र पूर्वजांची
पूर्वजांनी सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. आणि हा पहिला श्लोक जो आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. आता प्रभुपादांनी यामध्ये तात्पर्यामध्ये सुरुवातीच्या पॅरेग्राफ मध्ये भगवद्गीता काय आहे आणि गुरु शिष्य परंपरा तसेच धृतराष्ट्र व संजय यांच्यातील चर्चा याबद्दल सांगितले. तर आपण बघूयात, भगवद्गीता ही भगवंतांनी गायलेले गाणे आहे, कारण ही भगवद्गीता भगवंताच्या मुखातून आलेली आहे. ही मंत्र पण आहे, ही सूत्र पण आहे आणि ही श्लोक पण आहे. उपनिषदामधील श्लोकांना मंत्र म्हणतात, ब्रह्मसूत्रातील श्लोकांना सूत्र म्हणतात आणि भगवद्गीतेतील श्लोकांना श्लोकच म्हणतात. आता मंत्र सर्वांना माहिती आहे, सूत्र म्हणजे 1-2 शब्दामध्ये हजारो शब्दांचा अर्थ सामावलेला असतो, त्याला सूत्र म्हणतात. भगवद्गीतेला गीतोपनिषद असेही म्हणतात, कारण हे भगवानद्वारे रचलेले गीत आहे. हे आस्तिकवादी विज्ञान आहे. वेद जर गाय असेल तर तिचे दूध भगवद्गीता आहे आणि त्या गायीला भगवान दूध आहेत व तिचे दूध ते अर्जुनाला पाजत आहेत अशी इथे म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या आध्यात्मिक ज्ञानाची सुरुवात ही आपण भगवद्गीतेने केली पाहिजे असे मला वाटते, कारण भगवद्गीता सर्वात श्रेष्ठ आहे. ती मंत्र पण आहे, ती सूत्र पण आहे आणि ती श्लोक पण आहे, म्हणून तिला वेदांचे सार म्हटले जाते. इथे भगवद्गीता अर्जुनाला श्रीकृष्ण गुरु होऊन देत आहेत, त्यामुळे गुरु शिष्य परंपराचे महत्व इथे अधोरेखित होते. या भगवद्गीतेत एकूण 700 श्लोक आहेत, त्यातील भगवंतांनी 574 श्लोक म्हटले आहेत, तसेच अर्जुनाने 84 श्लोक म्हटले आहेत, संजयने 41 श्लोक म्हटले आहेत व धृतराष्ट्र याने केवळ 1 श्लोक म्हटला आहे. या भगवद्गीतेत ईश्वरम म्हणजे भगवान, जीव, प्रकृती, काल आणि कर्म याबद्दल सांगितले आहे. आता भगवद्गीतेतील 1 ते 6 अध्याय हे कर्मयोगाबद्दल आहेत, 7 ते 12 अध्याय हे भक्तियोगाबद्दल आहेत, म्हणजेच भक्तांबद्दल आहेत. तसेच 13 ते 18 अध्याय हे ज्ञान योगाबद्दल आहेत, म्हणजे भक्ती करण्याबद्दल आहेत. ही भगवद्गीता 22 नोव्हेंबर 3076 DC ला भगवंतांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला 48 मिनिटात सांगितली. तर 48 मिनिटात ही एवढं ज्ञान त्यांनी अर्जुनाला दिलं. याच्यावरून आपल्याला असं दिसतं की आपली सध्याची पोझिशन काय आहे, की आपण एवढं ज्ञान आपल्याला भगवद्गीता एकदा वाचूनही समजत नाही आणि ती परत परत वाचून त्यात नवीन नवीन समजत जाते. तर त्यावेळची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये फरक इथे जाणवतो. म्हणून आपण 22 नोव्हेंबरला ही गीता जयंती साजरी करतो. आता पहिल्या श्लोकाबद्दल हे ज्ञान कुरुक्षेत्रावर भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आहे. धर्मक्षेत्र देखील आहे, हे धर्मक्षेत्र देखील आहे, कारण येथे पूर्वीपासून भरपूर धार्मिक कार्य केलेली आहे. प्रभूजी, पण का आवडला हे सांगायचं आहे आणि त्यातला टेक अवे पॉइंट काय आहे? आता याच्याबद्दल सांगायचं म्हणजे की याच्यात आपल्याला भगवद्गीता पासून कशी ज्ञानाची सुरुवात करावी म्हणून मला ते आवडलंय भगवद्गीतेपासून, कारण ते वेदांचं सार आहे हे म्हणून मला आवडलंय. आणि याच्याबद्दल आपल्याला कुरुक्षेत्राबद्दल माहिती मिळते. तसेच धृतराष्ट्राचे अंतरंग याच्यातनं स्पष्ट होतं आपल्याला, की तो कसा आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा अंध होता आणि तसा तो हे होता की त्याला महत्वाकांक्षी कसा होता आपल्याच पुत्रांना राज्य मिळावे याबद्दल. तर ते पण त्याच्यात सांगितलंय. आणि त्यांनी मामका पांडवश्य असं म्हणून त्यांनी पांडवांना कुरु वंशापासून दूर केलेलं हे सुद्धा त्याच्यातनं जाणवतं. आणि नाही, एवढंच सांगायचंय मला. बरं, हरे कृष्ण. क्षितिजा माताजी. हो, हरे कृष्ण माताजी. शेवटचा श्लोक 46वा. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्न मानसः. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये खाली बसला. ही परिस्थिती आपल्या पण जीवनामध्ये कधीतरी येऊ शकते. संकटामुळे आपण खचून जातो, त्यामुळे हा श्लोक महत्वाचा वाटला.
तर धृतराष्ट्र आणि दुर्योधन यांच्या सत्तेची लालसा आणि भोग घेण्याच्या इच्छेमुळे कुरुक्षेत्राचं युद्ध अनेक प्रयत्न करूनही टळू शकलं नाही. आणि धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र सर्व लोभ आणि ईर्ष्येमुळे आंधळे झाले होते. जसा आता एखादा व्यक्ती मी आणि माझं असा स्वार्थाचा विचार करू लागतो आणि त्यातून येणाऱ्या चिंता, निराशा तो टाळू शकत नाही. जो अशा रीतीने स्वतःच्याच फायद्याच्या योजना करण्यात गुंतून गेलेला आहे, त्या पूर्ण केल्याने येणाऱ्या परिणामांची तो कल्पना करू शकत नाही. कौरवांच्या पराजयाची कारणे आपल्याला या अध्यायामध्ये स्पष्ट दिसतात. आणि पांडव जे धर्माच्या बाजूने आहेत, जरी त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला तरी त्यांचा विजय निश्चित आहे. आता इथे शंख फुंकले गेले आहेत, युद्ध सुरू होण्याची तयारी झाली आहे. पण अर्जुन कृष्णांना सैन्याच्या मध्ये निरीक्षण करण्यासाठी दोन्ही सेनांच्या मध्ये रथ घेऊन चला असे सांगतो. परिस्थिती बिकट असतानाही त्यावर चिंतन करण्यासाठी वेळ घेतो. तर आपल्या जीवनातही अशा अडचणी असतात ज्यातून आपण कधी डोकं वर काढू शकत नाही, त्यांच्या ओझ्यामुळे आपण दबून जातो. पण त्यामुळे आध्यात्मिक चिंतन करणं आपण सोडून देऊ नये. युद्धस्थळी असलेल्या अर्जुनाने हा वेळ घेतला. त्यावेळी कृष्णांनी त्याला भगवद्गीतेचा उपदेश दिला आणि त्याचा दृष्टिकोन बदलला. युद्धाचे होणारे परिणाम विचारात घेऊन अर्जुन परिस्थितीचा आढावा घेतो, पण त्याच्यासाठी श्रेयस्कर काय आहे हे त्याला माहिती नसल्याने त्याचा गोंधळ अजून वाढतो. ज्याप्रमाणे आपल्याला आपण कोण आहोत, भगवंतांचा आणि आपला काय संबंध आहे, आपण या भौतिक जगात का आहोत याचं ज्ञान नसल्याने जीवनातील आव्हानांना आपण पेलू शकत नाही. अर्जुन स्वतःचा युद्ध न करण्याच्या निर्णयाचं समर्थन करीत कृष्णांना 5 कारणं देतो आणि दुःखाने व्याकुळ होऊन आपली शस्त्र बाजूला ठेवतो आणि युद्ध न करण्याचं ठरवतो. आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात कुठल्या तरी प्रश्न किंवा शंकेने होते. अनेक वर्ष आपण आपल्या जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी, समाज इत्यादींकडून यशस्वी आयुष्य कसं जगलं पाहिजे याबद्दलची काही इम्प्रेशन्स घेऊन जगत असतो आणि त्या प्रकारे आपल्या जीवनाला त्यात बसवण्याचा प्रयत्न करत असतो. हे ठरवलेले टप्पे त्याप्रमाणे गाठताना आपल्या वाटेला अनेक दुःख येतात. नको असताना पण आपल्या वाटेला ही दुःख का आली आणि ह्यातून सुटका कशी करून घ्यायची ह्या प्रश्नांची उत्तरं शोधताना गोंधळ उडतो. पण हीच जिज्ञासा खऱ्या अर्थाने आपल्याला मनुष्य जीवनाचं सार्थक ठरवण्यात मदत करते. मग आपण कुठून आलो, मृत्यूनंतर आपण कुठे जाणार असे प्रश्न पडतात. आणि असा व्यक्ती जेव्हा परमेश्वरावर श्रद्धा ठेवून आपल्या सर्व समस्यांचं समाधान त्यांच्याकडून मिळेल असा विश्वास ठेवतो, तो भगवद्गीतेचा योग्य अभ्यासक बनू शकतो. जसा की अर्जुन भगवंतांचा प्रामाणिक शिष्य होता आणि प्रश्न विचारून त्याने भगवंतांकडून ज्ञान प्राप्त केले आणि त्याचं कल्याण झालं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप छान. वर्षा माताजी. हा माताजी, बोला. पहिला जो श्लोक आहे भगवद्गीतेच्या पहिल्या धर्मक्षेत्रे. अध्यायातला, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. म्हणजे इथं आपण जे म्हणतो धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्रालाच धर्मक्षेत्र असं म्हणलं गेलेलं आहे. कारण इथं धर्मक्षेत्र म्हणजे जिथं माणसाची सुबुद्धी जागी होते, दुर्बुद्धी नष्ट होऊन सुबुद्धी, त्याच्यातला धर्म विवेक जागा होतो, अशी ती जागा. आणि म्हणजे माझं पर्सनली असं मला वाटतं की प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, त्याच्या बुद्धीमध्ये एक कुरुक्षेत्र सतत सुरू असतं. ते युद्ध सतत तो लढत असतो. वैयक्तिक पातळीवर असेल, त्याच्या नैतिक पातळीवर असेल किंवा अजून बौद्धिक असेल. प्रत्येक क्षणाला आपल्याला आपल्यातला विवेक जागा करावा लागतो. अगदी साध्या साध्या गोष्टींमध्ये आपण तो विवेक जागा ठेवण्याचा प्रयत्न करणं हे फार गरजेचं असतं. एक व्यक्ती म्हणून किंवा आपण एक व्यावसायिक म्हणूनही हा श्लोक प्रत्येकाने जर सतत आपल्याला विचारत राहिलं की खरंच मी जागा आहे का, मी काय करतोय. जसं धृतराष्ट्राला प्रश्न पडला की काय करतायत पांडव आणि कौरव, तसं आपल्याच मध्ये पांडवही आहेत आणि कौरवही आहेत असं मला वाटतं. आणि त्यातल्या कौरवांवर आपल्याला विजय मिळवायचा आहे आणि पांडवांच्या बाजूनी आपल्याला जायचंय. आणि त्या पांडवांच्या बाजूनी जाण्यासाठी आपल्याला श्रीकृष्णासारखा गीतेचं अमृत देणारा आणि ज्या श्रील प्रभुपादांनी हे अमृत आपल्यापर्यंत पोहोचवलं, अशा काही व्यक्तींची सतत आपल्याला आठवण ठेवणं गरजेचं असतं. आणि तीच आठवण हा श्लोक प्रत्येक व्यक्तीला करून देतो असं मला वाटतं. ऍटलिस्ट मला तरी असं वाटतं की हा श्लोक मला प्रत्येक वेळेस जागा करत असतो की तू आहेस त्या धर्मक्षेत्रामध्ये, तू आहेस त्या धर्मक्षेत्रामध्ये, की गेलास तू अधर्मक्षेत्रात, असं मला वाटतं. म्हणून हा श्लोक मला फार आवडतो. आणि याच श्लोकामुळं
कदाचित धृतराष्ट्र जरी अंध असला तरीही त्याच्या त्या आंधळेपणाने विचारलेल्या प्रश्नामुळेच आपल्यासारख्या डोळस लोकांना सुद्धा एवढं मोठं गीतेचं अमृत पाहायला ऐकायला मिळालं. हा म्हणजे पर्सनली धृतराष्ट्र जरी आंधळा असला तरी आय थँक हिम पर्सनली की त्यांनी हा प्रश्न विचारला आणि म्हणून मला हे सगळं ऐकायला मिळालं. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आणि कोणाला सांगायचंय, काही बोलायचंय? चालेल, मग आपण आता चालू करूया अध्याय दुसरा. आता या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे सांख्य योग. पण इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय गीतेचे सार. तर इकडे गीतेचे सार असं का म्हटलंय श्रील प्रभुपादांनी, किंवा गीतेचा सारांश? कारण हा जो दुसरा अध्याय आहे, या अध्यायामध्ये भक्ती योग, थोडा हठ योग, थोडा ध्यान योग किंवा अष्टांग योग, तर असं प्रत्येक जे काय श्री कृष्णानी 18 अध्यायांमध्ये सांगितलंय त्याचं थोडं थोडं त्यांनी इकडे आपल्याला सांगितलंय दुसऱ्या अध्यायात. भक्ती योग म्हणजे काय, कर्मयोग म्हणजे काय, ध्यान योग म्हणजे काय, हठयोग म्हणजे काय, थोडं थोडं सांगितलेलं आहे. ज्या प्रमाणे आपण ट्रेलर बघतो आणि आपल्याला समजतं की या सिनेमात काय काय असणार आहे, तसंच हा दुसरा अध्याय जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला समजतं की भगवद्गीतेमध्ये काय काय श्रीकृष्णाने सांगितलंय. आता सांख्य योग का म्हटलंय? सांख्य म्हणजे काय? अनालिसिस. जेव्हा आपण आता अनालिसिस कशाचा करायचा आहे की आपलं हे शरीर आहे, आपलं हे जे शरीर आहे, या शरीरामध्ये काय आहे, या शरीरामध्ये परमात्मा आहे किंवा आपला आत्मा आहे, आणि हा आत्मा कसा आहे, आणि आत्मा, या आत्म्यामुळे आपण जिवंत राहतो, आपलं शरीर जे आहे ते चालू फिरू शकतं. मग हा आत्मा कसा आहे, या आत्म्याचे जे प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे पूर्ण अनालिसिस केलेला आहे की आत्मा कसा आहे, आत्म्याची साईज काय आहे. तर हे जे अनालिसिस आहे याला सांख्य म्हणतात. म्हणून इकडे या दुसऱ्या अध्यायाचं नाव सांख्य योग आहे. आता आपण पटकन थोडासा रिकॅप घेऊया की पहिल्या अध्यायात आपण काय काय शिकलो. आता अर्जुनाने सांगितलं की मी युद्ध करणार नाही, तर त्यांनी कुठली कुठली कारणं सांगितली होती की मी युद्ध करणार नाही, आठवतात का तुम्हाला? कुठली कारणं सांगितली होती? की हा माता सांगू मी आता तुम्ही? सांगा ना. हा, एक कारण होतं करोना. दुसरं होतं बरोबर. दुसरं राज्य सुख भोगू करणार, हा. आणि तिसरं होतं की त्याचं अज्ञान, असमंजसपणा, अज्ञान. चौथं होतं ते पाप लागेल, म्हणजे बरोबर. कुटुंबाचं नाश झालं म्हणून. आणि बरोबर. पाचवं होतं भक्ती मार्ग. हरे कृष्ण. हा, तर पहिलं होतं करुणा, दुसरं कारण होतं आनंद नाही, तिसरं कारण होतं की हे सर्व जे काय युद्ध करणारे, मी माझ्या स्वजनांना मारणारे, त्याच्यामुळे मला पाप कर्म लागेल. चौथं होतं कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. आणि पाचवं कारण हे आज आपण बघणार आहोत 2.6 मध्ये, ते म्हणजे असमंजस. तर ही कारणं अर्जुनाने सांगितली आणि अर्जुन म्हणाला की मी युद्ध करणार नाही. तर आता आपण इकडे बघूया, प्रत्येक जे अर्जुनाने कारण दिलं होतं त्या प्रत्येक कारणासाठी श्री कृष्णाने अर्जुनाला अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितले की तुझे विचार कशी चुकीची आहेत, ही सगळी कारणं चुकीची आहेत, आणि त्याला समजावून सांगितलंय की तुझे जे विचार आहेत ते चुकीचे आहेत आणि तुला असं करायला पाहिजे. मग इकडे
डायरेक्टली श्रीकृष्णाने चालू नाही केलंय अर्जुन की थांब आता मी जे सांगतो ते ऐक, हे सर्व चुकीचं आहे. नाही, जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांना शरण गेला तेव्हा श्रीकृष्ण गीता बोलायला लागले. म्हणजे 2.7च्या पुढे खरं गीता चालू झाली किंवा त्यांचा संवाद चालू झाला. तोपर्यंत श्रीकृष्ण गप्पच होते, ते काही बोलले नाही. मग आता इकडे पहिल्या 10 श्लोकामध्ये तरीही अर्जुनाला अजून खूप वाईट वाटतंय की मला स्वजनांबरोबर युद्ध करावं लागेल. तर त्याबद्दल परत अर्जुन सांगतो की मी असमंजस आहे. मग 2.7 मध्ये तो कृष्णाला शरण जातो आणि मग कृष्ण त्याला समजावून सांगतात. तर पहिल्यांदा जेव्हा कृष्ण अर्जुनाला समजावून सांगतात तेव्हा त्याला आत्म्याबद्दल ज्ञान देतात आणि मग त्याच्यानंतर कृष्ण अर्जुनाला सांगतात की तुझं कर्म किंवा तुझी ड्युटी ही तू केलीच पाहिजेस. मग थोडं बुद्धियोग म्हणजे भक्तियोग म्हणजे काय, तू जे काय कर्म करत आहे ते कर्म मला अर्पण कर आणि अशा तऱ्हेने तू कर्मबंधनात अडकणार नाहीस. तर मग कर्माचं महत्व सांगितलेलं आहे, भक्ती योगाचं महत्व सांगितलंय आणि जो माणूस स्थिर मनाचा असतो तोच बुद्धी योगामध्ये किंवा भक्ती योगामध्ये पुढे जाऊ शकतो. मग जो माणूस ज्याचं मन स्थिर आहे असा माणूस कोण आहे याबद्दल सुद्धा स्थिताधीर मुनींबद्दल श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. आता आपण पहिला अध्याय झाला आपला. तर शेवटचा श्लोक होता जिकडे अर्जुन शोकाकुल झाला आणि तो रथावर बसला. आता तुम्ही मला सांगा की धृतराष्ट्राला काय वाटलं असेल जेव्हा त्यांनी संजयकडून ऐकलं की अर्जुन आता त्यांनी त्याचा गांडीव धनुष्य खाली ठेवलेला आहे आणि तो रथावर बसलेला आहे. काय वाटलं असेल? सांगा बरं, धृतराष्ट्राला काय वाटलं असेल? बोला. पांडव माघार घेतील असं वाटलं असेल. बरोबर. आणि त्याला आनंद झाला असेल का धृतराष्ट्राला हे ऐकल्यावर की अर्जुन अगदी खचून गेलेला आहे? आनंद झाला असेल. आनंद झाला असेल त्याला. तर आता आपण बघूया पहिला श्लोक. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. पहिला श्लोक जी. संजय ओम श्री परमात्मने नमः. ऐकू येत नाहीये. एक सेकंड माताजी. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः. संजय उवाच तन्तथा कृपयाविष्टम् अश्नुपूर्णाकुलेक्षणम् विषिदन्तम् इदं वाक्यम् उवाच मधुसूदन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. हरे कृष्ण. आता जेव्हा धृतराष्ट्राने ऐकलं की हा अर्जुन युद्ध करणार नाही असं म्हणतोय आणि त्यांनी त्याचा धनुष्यबाण खाली ठेवलाय आणि आता रथावर बसलाय, तेव्हा तुम्ही सांगितल्याप्रमाणे की धृतराष्ट्राला आता वाटलं की युद्ध होणार नाही किंवा त्याला आनंद झाला असेल की अर्जुन युद्ध करणार नाहीये. तर इकडे त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून संजय सांगतोय धृतराष्ट्राला की आता मधुसूदन बोलायला लागले. तर त्यांनी श्री कृष्णाना मधुसूदन का म्हटलंय? मग संजयला धृतराष्ट्राला सांगायचंय
की मधुसूदन म्हणजे ज्याने मधु असुराचा वध केला तो मधुसूदन. आणि आता अर्जुनामध्ये जे अज्ञान आहे, जो गोंधळ उडालेला आहे, म्हणजे आपण म्हणूया गोंधळासूर हा मोठा राक्षस अर्जुनाच्या मनात आहे, तर त्याचा सुद्धा वध श्रीकृष्ण करणार आहे. ज्या प्रमाणे त्यांनी मधूचा वध केला होता, त्याचप्रमाणे आता अर्जुनाच्या अज्ञानाचा ते श्रीकृष्ण वध करणार आहे. आणि असं म्हटल्याने संजयला वाटलं किंवा त्याला खात्री होती की त्याला जो आनंद झालाय धृतराष्ट्राला, आता तो आनंद त्याचा टिकणार नाही. 2.2. हा बरं, इकडे आता आणि एक शिला प्रभुपादांनी सांगितलंय की जी आपली करुणा असते, किंवा आता इकडे अर्जुनाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, तो शोक करतोय, तर ही सर्व अज्ञानाची लक्षणं आहेत. हे जे अर्जुनाला घाबरलेला आहे किंवा त्याला युद्ध करायचं नाही आहे, हे जे आहे हे त्याच्या शारीरिक नातेसंबंध, माझे स्वजन आहे, म्हणजे शरीरावर अवलंबून आहे. आणि जेव्हा करुणा असणं खूप गरजेचं आहे, पण ती करुणा आपल्याला आत्म्याबद्दल असली पाहिजे. जो आत्मा सनातन आहे त्याच्याबद्दल करुणा असणं ही योग्य करुणा आहे. पण ही अटॅचमेंटमुळे, आपल्या फॅमिली अटॅचमेंटमुळे जी करुणा उत्पन्न झाली आहे, जो शोक उत्पन्न झालाय, जे अश्रू त्याच्या डोळ्यात आहेत, हे अयोग्य आहे. आता पहिल्या श्लोकामध्ये आपण थोडस वाचूया. हो. बुडणाऱ्याच्या वस्त्राबद्दल करुणा करणे व्यर्थ आहे. 6वी हा. लाईन आहे. हो, हरे कृष्ण. बुडणाऱ्याच्या वस्त्राविषयी करुणा करणे व्यर्थ आहे. अज्ञानरूपी महासागरात बुडालेल्या मनुष्याला त्याच्या बाह्य वस्त्ररूपी स्थूल शरीराचे रक्षण करून वाचवता येत नाही. जो हे जाणत नाही आणि केवळ बाह्य वस्त्रांविषयी शोक करतो, त्याला शूद्र किंवा अनावश्यक शोक करणारा असे म्हटले जाते. अर्जुन क्षत्रिय होता आणि अशा प्रकारच्या वर्तणुकीची त्याच्याकडून अपेक्षा नव्हती. तथापि भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शोक नष्ट करू शकतात आणि याच उद्देशाने त्यांनी भगवद्गीता सांगितली. सर्वोच्च अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितल्याप्रमाणे हा अध्याय आपल्याला भौतिक शरीर आणि आत्मा यांच्या पृथक्करणात्मक विवेचनाद्वारे आत्मसाक्षात्कारासाठी मार्गदर्शन करतो. जेव्हा एखादा मनुष्य सकाम कर्माप्रती अनासक्त होऊन कार्य करतो आणि आत्म्याच्या संकल्पनेत दृढपणे स्थित होतो, तेव्हाच त्याला या प्रकारच्या साक्षात्कार प्राप्तीची शक्यता आहे. हरे कृष्ण. तर इकडे आता शूद्रांची क्वालिटी काय असते की त्यांची करुणा त्यांचं शरीर आहे आणि शरीराने निर्माण केलेली जी नाती आहे त्यांच्यावर असते. हा शूद्रांचा गुण आहे. बाह्य वस्त्र जे आहे त्या बाह्य वस्त्राकडे ते आसक्त असतात, तर अशा लोकांना शूद्र म्हटलेलं आहे. आता पुढचा 2.2 कुमुद माताजी. हरे कृष्ण. कुतत् स्वाकशमलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टम् अस्वर्ग्यम् अकीर्तिकरम् अर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाहीत. असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतो. हरे कृष्ण. तर आता इकडे सुरुवात केली आहे, श्रीकृष्ण बोलायला लागले. तर इकडे त्यांनी श्रीकृष्ण उवाच असं नाही म्हटलंय, श्री भगवान उवाच असं म्हटलंय. तर श्री कृष्णाना भगवान या नावाने संबोधलेलं आहे. आता कोण सांगेल भगवानचा अर्थ काय आहे? जरा 1 मिनिट मी आले.
बरं सांगा बरं, भगवान म्हणजे कोण? हरे कृष्णा. बोला. भगवान ज्यांच्याकडे संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ, संपूर्ण यश, संपूर्ण सौंदर्य, संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैराग्य असतं, त्याच्याने युक्त असतो, अशा व्यक्तिमत्वास भगवान असे म्हटले जाते. बरोबर आहे. तर ज्याच्याकडे संपूर्ण म्हणण्यापेक्षा सुद्धा आपण जरी म्हटलं की ज्याच्याकडे अमर्यादित ऐश्वर्य आहे, अमर्यादित बल आहे, अमर्यादित सौंदर्य, ज्ञान, वैराग्य, प्रसिद्धी आहे, असा जो आहे त्याला भगवान म्हणतो आपण. आपल्या इकडे आपल्याला जरी या सगळ्या 6 क्वालिटीज चुकून एकामध्ये दिसल्या तरी त्या लिमिटेड असतात, मर्यादित असतात. पण ज्यांच्याकडे अमर्यादित हे ऐश्वर्य आहे, षड ऐश्वर्य आहे, त्याला आपण भगवान म्हणतो. आता कृष्ण अर्जुनाने सगळी कारणं सांगितलेली आहेत की मी का युद्ध करणार नाही. तर इकडे या दुसऱ्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला हाक मारताना अनआर्य असं म्हणतो, अनार्य जुष्टम. तर अनआर्य म्हणजे काय, आर्य म्हणजे काय, अनआर्य म्हणजे काय? तर आर्य म्हणजे जे सिव्हिलाइज्ड आहेत. आता सिव्हिलाइज्ड म्हणजे असं नाही ज्यांच्याकडे ज्यांची उच्च राहणी आहे किंवा जे खूप शिकलेले आहेत, यांना आपण सिव्हिलाइज्ड किंवा आर्य म्हणत नाही. आर्य म्हणजे ज्याला या मानव जन्माचा महत्व समजलेला आहे आणि हे जे हे मानव शरीर मला मिळालेलं आहे आणि त्याचा योग्य तऱ्हेने उपयोग कसा करायचा हे ज्याला माहिती आहे आणि ज्याला ज्ञान आहे आणि जो अध्यात्माच्या मार्गावर चालत आहे, जो श्री कृष्णाने सांगितलेल्या भगवद्गीते मधल्या जे आदेश आहेत त्याचं आचरण करत आहे, त्याला आर्य म्हणतात. आणि जो अनसिव्हिलाइज्ड आहे, अनसिव्हिलाइज्ड म्हणजे की जो या भौतिकातच गुंतलेला आहे, ज्याला हे ह्युमन लाईफ, हा जो मानव जन्म आहे त्याचं काय महत्व आहे याच्याबद्दल पूर्ण अज्ञानी आहे, त्याला श्री कृष्ण अनआर्य असं म्हणतात. तर आता इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू अशा तऱ्हेने बोलतोयस, अशा तऱ्हेने तुझं आचरण आहे की जे आर्याला शोभत नाही. आणि तू तर खरा आर्य आहेस, पण तू अनआर्यासारखा वागत आहेस. आणि असा जर तू वागलास तर काय होईल, 2 गोष्टी होतील. तर त्या अकीर्ती लिहिलेलं आहे इकडे आणि अस्वर्ग्यम. तर अकीर्ती म्हणजे आता तू युद्ध करणार नाहीस, तू म्हणतोस तू पलायन करणार आहेस आणि कुठल्या तरी जंगलात राहणार आहेस. तर यांनी तुझी जी अकीर्ती आहे, म्हणजे तुला सर्वजण तुझी निंदा करतील. कीर्तीच्या ऑपोजिट निंदा, सर्वजण तुझी निंदा करतील आणि तू इनफेमस होशील. म्हणजे ज्या गोष्टी तू कधीच केल्या नाहीस पण आज तू हे युद्ध करणार नाहीस, त्या गोष्टीसाठी तू प्रसिद्ध होशील, तू इनफेमस होशील. मग हे पहिलं कारण सांगितलं अर्जुनाला. आणि दुसरं की तू युद्ध तुला करायलाच पाहिजे. युद्ध केलं नाहीस तू तर तुला स्वर्गलोक मिळू शकणार नाही. म्हणजे दोन्ही तऱ्हेने, मटेरियली आणि स्पिरिच्युअली, म्हणजे तुझं भौतिक जीवनात सुद्धा तुला अकीर्तीच मिळणार आहे हे युद्ध न करून. आणि जर तू म्हणतोयस की मला युद्ध करायचं नाही, तू तुझा बाण खाली ठेवलेला आहेस आणि अशा तऱ्हेत जरी तुला शत्रूंनी मारलं ते तू स्वीकार करशील, पण हे सोल्युशन नाही आहे. अशा तऱ्हेने तुला स्वर्गलोक मिळणार नाही. तर दोन्ही तऱ्हेने तुझं भौतिकरित्या पण आणि आध्यात्मिक रित्या पण तुझा डाऊनफॉल आहे, तुझी उन्नती तर निश्चितच होणार नाही. तर आता इकडे या तात्पर्यामध्ये
श्रील प्रभुपादांनी भगवान याचा अर्थ परत जरा विस्ताराने सांगितलाय की भगवान म्हणजे कोण. आता जे परम सत्य आहे याचा साक्षात्कार आपण 3 स्तरांवर करू शकतो. तर पहिला जो स्तर आहे तो म्हणजे निर्विशेष ब्रह्म जो सर्वव्यापी आहे. दुसरा स्तर जेव्हा आपण परम सत्याला जाणू शकतो तो म्हणजे परमात्मा जो सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि जी अंतिम पायरी किंवा फायनल स्टेज ऑफ रिअलायझेशन म्हणजे भगवान, पुरुषोत्तम भगवान. आता इकडे हे जे 3 स्तर आहेत श्रीला प्रभुपादांनी याचं उदाहरण दिलंय. आता समजा जर तुम्ही खोली तुमची बंद केलेली आहे आणि सर्व पडदे वगैरे ओढलेले आहेत. आता तुम्हाला माहित नाही तुमच्याकडे घड्याळ नाहीये किती वाजले, तर तुम्ही पडदा ओढला तर तुम्हाला प्रकाश दिसतो, मग तुम्ही म्हणता की दिवस आहे हा. आता हा जो प्रकाश आहे हा सर्वत्रच असतो. तर त्याचप्रमाणे निर्विशेष ब्रह्म किंवा ब्रह्मन स्वरूप जे श्री कृष्णाचं आहे ते म्हणजे कृष्णाच्या भोवती असलेलं तेज आहे. तर ही झाली पहिली पायरी. दुसरी पायरी, एखादा माणूस म्हणे की एवढा प्रकाश कुठून येत आहे, म्हणून तो त्याच्या बाल्कनी मधून बघेल आणि त्याला सूर्य दिसेल. एका ठिकाणी सूर्य आहे आणि सूर्यापासून हा प्रकाश येतोय. मग तो काय म्हणेल की हा जो सूर्य आहे सूर्यामधून हा प्रकाश येतोय. त्याचप्रमाणे जो भक्त थोडासा प्रगत झालेला आहे तो काय म्हणेल की जी भगवान साक्षात्काराची दुसरी पायरी आहे त्याच्यावर तो चढलेला आहे आणि तो म्हणेल कृष्ण परमात्मा म्हणून सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. पण जो अंतिम साक्षात्कार झाला तो म्हणजे की जेव्हा आपण सूर्यलोकात जातो तेव्हा आपण जाणतो की तिकडे सुद्धा सूर्य देवता आहे. तोपर्यंत आपण जेव्हा लांब असतो तेव्हा आपल्याला त्याचा पूर्ण रिअलायझेशन किंवा पूर्ण साक्षात्कार झालेला नसतो. तर भगवान म्हणजे आपण श्री कृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहे. त्यांचं सुद्धा रूप आपल्यासारखंच आहे. त्यांना सुद्धा 2 हात आहेत, त्यांना सुद्धा 2 पाय आहेत किंवा ते बासरी वाजवतात हे जाणणं. पण त्यांचं शरीर कसं आहे, दिव्य आहे. आपलं शरीर दिव्य नाहीये, आपल्या शरीराचा नाश होतो. तर जेव्हा आपण हे जाणतो की श्री कृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत, हे सुद्धा आपल्यासारखे आहेत, त्यांना सुद्धा शरीर आहे परंतु ते दिव्य आहे. हा जो साक्षात्कार आहे हा आता तुमचा साक्षात्कार पूर्ण झाला. तुम्ही अंतिम पायरीवर आहात. जसं बघा, समजा जर तुम्ही ट्रेनसाठी उभे असाल आणि एक प्लॅटफॉर्मवर उभे आहात आणि एक गाडी येते, तेव्हा लांबून आपल्याला फक्त त्या गाडीचे फ्लॅशलाईट्स दिसतात. तेव्हा इतक्या लांबून तुम्ही जाणू शकता का ही कुठली ट्रेन आहे, या ट्रेन ही कुठे चालली आहे, या ट्रेनचा रंग काय आहे? नाही, तुम्ही फक्त लाईट बघता जो जवळ जवळ येतोय. आता ती ट्रेन आणि थोडी जवळ आली, मग तुम्हाला दिसतं की ट्रेन कशी आहे, रेक्टँगल आहे. प्रत्येक इंजिनच्या पाठीमागे डबे आहेत, त्या डब्यांमध्ये खिडक्या आहेत, खिडक्यांच्या आतमध्ये माणसं बसलेली आहेत, हे तुम्ही जाणू शकता. आता जेव्हा ट्रेन तुमच्या अगदी समोरासमोर उभी राहिली मग तुम्ही वाचू शकता ट्रेनचा नंबर काय आहे, ही ट्रेन कुठे चालली आहे. ते म्हणजे ट्रेन बद्दलचं ज्ञान तुम्हाला पूर्ण मिळालं. त्याचप्रमाणे हे ब्रह्मन, परमात्मा आणि भगवान हे ज्या 3 पायऱ्या आहेत, आपल्याला कुठेही मध्ये थांबायचं नाही. आपल्याला थेट भगवंतांपर्यंत जायचंय. त्यांची ओळख आपल्याला पूर्ण तऱ्हेने करून घ्यायची आहे. तर अशा तऱ्हेने इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलं की इकडे श्री भगवान उवाच म्हटलेलं आहे प्रत्येक श्लोकाच्या सुरुवातीला.
आता आपण पुढचा श्लोक बघूया. बरं, इकडे आणि एक शिला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मदेव, भगवान शिव, नारायण कोणत्याही जीवाकडे श्री कृष्णां इतके संपूर्ण ऐश्वर्य नसते. म्हणून इकडे ब्रह्मसंहिता किंवा भागवतात सगळीकडे म्हटलेलं आहे की कृष्ण हेच भगवान आहेत. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. याच्यात नारायण म्हटलेलं आहे. नारायण म्हणजे हे एक्सपान्शनच आहे ना कृष्णांचं? पण जी श्रीकृष्णांची एक्सपान्शन्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कृष्णाच्या सगळ्या क्वालिटीज नाही आहेत. आता श्री कृष्णांमध्ये जर 64 क्वालिटीज असल्या तर आपण तर प्रभू रामचंद्रांमध्ये 62.5 आहेत. भगवान ओके. आता बघा, श्री कृष्ण आहेत हे बासरी वाजवत असे. प्रभू रामचंद्रांचं रूप तुम्ही बघितलंय का? त्यांच्या हातात बासरी आहेत, बघितलंय नाही. तुम्ही रूप? नाही. किंवा लीला माधुर्य हे जे आहे हे 100% श्री कृष्णांकडे आहे. लीला माधुर्य प्रभू रामचंद्रांकडे आहे पण लिमिटेड आहे, म्हणून 62.5. त्याच्यानंतर विष्णू रूप किंवा नारायण रूप जे आहे त्याच्यामध्ये फक्त 60 क्वालिटीज आहेत. ओके. तर असं करून प्रत्येकामध्ये त्या क्वालिटीज ज्या आहेत त्या कमी कमी आहेत. मला वाटतं यांच्यामध्ये शंकरांमध्ये त्या की ब्रह्मदेवामध्ये 78% आहेत. म्हणजे आउट ऑफ 64 78% करा किती येते. आणि पण शिव हे डायरेक्ट एक्सपान्शन आहे का यांचं कृष्णांचं? नाही, जेव्हा श्री कृष्ण भौतिक जगाचा त्यांना संहार करायचा असतो तेव्हा त्यांना भौतिक प्रकृती बरोबर त्यांना किंवा भौतिक प्रकृतीच्या आधाराने त्यांना हा संहार करावा लागतो. तर त्यासाठी जेव्हा ते गुण अवतार घेतात त्या कृष्णाच्या गुण अवताराला जो संहार करतो त्याला शिव म्हणतात. अच्छा. ओके. ओके. बरं, आता आपण पुढचा घेऊया श्लोक. बरं, या थोडस 1 मिनिट जरा वाचायचं आहे. तो दुसरा श्लोक लिहिलेला आहे ना त्याच्यानंतरचा 3rd पॅरा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत ते वदंती श्लोक आहे त्याच्या खाली म्हणताय ना माताजी? नाही, हा. पुन्हा पुरुषोत्तम. कला पुंस त्याच्यानंतर 3रा पॅरा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत. हा, 1 मिनिट. श्रीमद भागवतात सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे अनेक अवतार सांगितलेले आहेत, पण श्रीकृष्णांचे आदिपुरुष श्री भगवान असेच वर्णन करण्यात आलेले आहे आणि त्यांच्यापासून अनेक अवतारांचा विस्तार होतो. या ठिकाणी उल्लेखलेले भगवत अवतार म्हणजे भगवंतांची विस्तारित रूपे आहेत किंवा त्यांच्या विस्तारित रूपांची अंश रूपे आहेत. पण श्रीकृष्ण स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणून परमात्म्याचे आणि निर्विशेष ब्रह्माचे उगमस्थान असणारे श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान परम सत्य आहेत. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत श्री अर्जुनाचा आपल्या नातलगांविषयींचा शोक हा निश्चितच अशोभनीय आहे. म्हणून श्रीकृष्ण कुतः म्हणजे कोठून या शब्दात आपले आश्चर्य व्यक्त करतात. आर्य म्हणून जाणल्या जाणाऱ्या सुशिक्षित समाजातील व्यक्तींकडून अशा प्रकारचे दौर्बल्य कधीच अपेक्षित नव्हते. आध्यात्मिक ज्ञानावर आणि जीवन मूल्यांवर आधारित असणाऱ्या समाजातील व्यक्तींनाच आर्य हा शब्द लागू पडतो. जीवनविषयक भौतिक संकल्पनेने पछाडलेल्या लोकांना जीवनाचे ध्येय हे परम सत्य श्री विष्णू किंवा श्री भगवान यांची प्राप्ती आहे याचे ज्ञान नसते. ते भौतिक जगाच्या बाह्यात्कारी रूपाद्वारे आकर्षिले गेल्यामुळे त्यांना मुक्ती म्हणजे काय याचे ज्ञानच नसते. या लोकांना भौतिक बंधनातून मुक्त कसे व्हावे याचे ज्ञान नसते. त्यांना अनार्य असे म्हटले आहे. अर्जुन क्षत्रिय असूनही त्याने युद्ध करण्याचे नाकारल्यामुळे क्षत्रियांनी
क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यांपासून तो भ्रष्ट होत होता. अशा प्रकारची भ्याड वृत्ती अनार्यांना शोभणारी होती. हरे अशा कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इकडे अनार्य आणि आर्य हे तुम्हाला क्लिअरली समजलंय की अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता आणि हे जे तो कर्तव्यापासून दूर जात होता याला अनार्य असं म्हटलेलं आहे. आता तिसरा श्लोक कुमुद माताजी. हरे कृष्ण. 2.3 ना माताजी? हा 2.3. मांस्मकमापार्थ नैतत्त्वयोपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे क्षुद्र दुबळेपण सोडून दे आणि हे परमतप उठ. हरे कृष्ण. तर आता इकडे श्रीकृष्ण जरा चिडलेले आहेत आणि ते अर्जुनाला क्लैबम असं म्हटलंय. म्हणजे जो इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट कशामध्ये, टू डिस्चार्ज हिज ड्युटी, त्याची ड्युटी तो करत नाहीये म्हणून त्याला कृष्ण चिडून हा शब्द वापरलेला आहे क्लैबम. आणि इकडे त्याला दुसऱ्या शब्दाने त्याला रिमाइंड केलेलं आहे, त्याला आठवण करून दिलेली आहे की अर्जुना तू कोण आहेस, तू पार्थ आहेस, तू परंतप आहेस. पार्थ म्हणजे कोण, जो पृथ्वीचा मुलगा आहे तो पार्थ. म्हणजे तू एक वीर क्षत्रिय घराण्यातला मुलगा आहेस किंवा वंशज आहे आणि तू परंतप आहे. परंतप म्हणजे काय, जो शत्रूला त्रस्त करतो तो. तर असा तू आता इम्पॉर्टंट झालेला आहेस, तू तुझी ड्युटीच करायला तयार नाहीयेस असं. आणि दुसरा एक शब्द शूद्रम, हा शब्द श्रीकृष्ण अर्जुनाला वापरतात. का वापरतात, कारण अशा शब्दाने अर्जुनाचा अपमान केल्यावर अर्जुनामध्ये त्याचं रक्त उसळायला लागेल आणि तो त्याची ड्युटी करेल. अशा तऱ्हेने श्री कृष्णाने शूद्रम आणि क्लैबम हे शब्द वापरलेत आणि त्याबरोबर अर्जुनाला प्रोत्साहन द्यायला पार्थ आणि परंतप हे सुद्धा शब्द वापरलेले. तर यात आपण थोडस वाचूया. दुसरी ओळ, श्रीकृष्णांचे पिता वसुदेव. हा, हरे कृष्ण. श्रीकृष्णांचे पिता वसुदेव यांची पृथा ही बहीण असल्यामुळे अर्जुनाचे आणि श्रीकृष्णाचे रक्ताचे नाते होते. जर एखाद्या क्षत्रियाचा पुत्र युद्ध करण्याचे नाकारत असेल तर तो केवळ नावापुरता क्षत्रिय राहतो आणि जर एखादा ब्राह्मण पुत्र अपवित्र कार्य करीत असेल तर तो सुद्धा केवळ नावापुरताच ब्राह्मण राहतो. असे क्षत्रिय आणि ब्राह्मण म्हणजे पित्याचे अपात्र पुत्र होत. म्हणून अर्जुनाने याप्रमाणे अपात्र क्षत्रिय पुत्र होऊ नये अशी श्रीकृष्णांची इच्छा होती. अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत जीवलग मित्र होता आणि श्रीकृष्ण रथावर प्रत्यक्षपणे त्याला मार्गदर्शन करीत होते. परंतु या सर्व गोष्टी अनुकूल असताना जर अर्जुनाने युद्धाचा त्याग केला तर ते त्याच्याकडून अपकीर्तिकारक कार्य घडले असते. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुनाच्या ठिकाणी अशा प्रकारची प्रवृत्ती असणे हे त्याच्यासारख्या व्यक्तीला शोभण्यासारखे हरे नाही. कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इकडे आपण बघितलं की श्री कृष्ण चिडून अर्जुनाला क्लैबम, शूद्रम हे शब्द वापरतात. पण त्याच्या पाठीमागे श्रीकृष्ण काय विचार करतात की मी त्याला असं जरा चिडून बोललो तर त्याचं क्षत्रिय रक्त उसळून येईल आणि तो युद्धाला तयार होईल. ज्याप्रमाणे एखादे वडील आपल्या मुलाला किंवा आई आपल्या मुलाला ओरडते, शिक्षा करते, त्या पाठीमागे काय असतं की तो मुलगा आहे तो चांगला, त्याचा उद्धार व्हावा किंवा त्याला चांगले गुण लागावे. 2.4. येस माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच कथं भीष्मम् अहं संख्ये द्रोणं च मधुसूदन ईशोभिः प्रतियोत्स्यामि पूजारार्वरिसूदन.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीम, द्रोणांसारख्या व्यक्तींशी मी बाणांनी कसे काय युद्ध करू शकेन? हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुन श्री कृष्णाना दोन नावानी हाक मारतोय, एक अरिसूदन आणि एक मधुसूदन. तर अर्जुन काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे श्री कृष्णाना, की हे भीष्म आणि द्रोण जे आहेत ते माझे गुरुजन आहेत. तू कोणाची हत्या केली आहेस किंवा तू कोणाला मारलेला आहेस? तर मधुसूदन, मधु नावाचा राक्षस होता, त्याला तू मारलंयस. सो इट्स ओके. तू अरिसूदन आहेस म्हणजे तुझ्या शत्रूंना तू मारतोस. अरिसूदन आहेस तू, मधुसूदन आहेस तू. सो दॅट्स ओके. पण तू इकडे मला कोणाची हत्या करायला सांगतोयस? तू मला माझ्या गुरूंची हत्या करायला सांगतोयस, माझ्या आजोबांची हत्या करायला सांगतोयस. तर हे योग्य आहे का? जे गुरुजन आहेत, जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, तर त्यांच्या प्रती आपण शाब्दिक वाद सुद्धा घालू नये. हे आमचे संस्कार आहेत. आणि कृष्णा, तू असं केलेलं आहेस का? तुझे जे पितामह आहेत उग्रसेन किंवा तुझे जे गुरु आहेत सांदीपनी आहेत, तू त्यांच्याबरोबर असा व्यवहार केलेला आहेस का? म्हणून अशा तऱ्हेने अर्जुन इकडे श्री कृष्णाना अरिसूदन, अ किलर ऑफ एनिमीज, आणि मधुसूदन, किलर ऑफ डेमन मधु, की तुला हे ठीक आहे, पण तू इकडे मला कोणाची हत्या करायला सांगतोयस? 2.5. येस माताजी. हरे कृष्ण. गुरून् अहत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यम् अपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरून् इहैव भुञ्जीय भोगान् हृदिरप्रदिग्धान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुन सांगत आहे की हे जे सगळे माझे गुरुजन आहे त्यांची हत्या करून मी घोर पाप करणार आहे. मग इकडे श्रीला प्रभुपादांनी दिलंय की दुर्योधन आणि द्रोणाचार्य आणि भीष्म हे अधर्माच्या बाजूला होते. त्या प्रत्येकांची कारणं होती. द्रोणाचार्यांना भाग झाले कारण त्यांची जी सॅलरी होती किंवा त्यांचा जे आर्थिक पाठिंबा होता त्याच्या पाठीमागे दुर्योधन होता, म्हणून त्यांना दुर्योधनाची बाजू त्यांनी घेतली. पण हे श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हे गुरुजन केवळ पैशासाठी, किंवा आता भीष्म पितामह त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती की मी हस्तिनापूरच्या सिंहासनाकडे माझी नेहमी निष्ठा राहील. पण या परिस्थितीमध्ये गुरु म्हणून त्यांनी आपली आदरणीयता गमावली होती. आणि जरी हे असे असले तरी अर्जुनाला वाटत आहे की हे सर्वजण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि म्हणून त्यांनी त्यांची हत्या करणं किंवा त्यांच्यावर युद्ध करणं हे योग्य नाही. आता पुढचा बघूया आपण 2.6. येस माताजी. हरे कृष्ण. न चैतन्यकतरन्नो गरीयः यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामः तेवा स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्र पुत्रांची हत्या केली
तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. आता बघा इकडे अर्जुन जो आहे त्याचा जो असमंजसपणा आहे, इनडिसिजन, की मी काय करू, युद्ध करू की युद्ध करू नको, हे तर माझ्या समोर उभे आहेत. तर हे जे कारण आहे, पाचवं कारण, की मला युद्ध करायचं नाही, ते हे 2.6 मध्ये आपल्याला दिसून येतं. आता अर्जुनाने बघा किती विचार केलाय, म्हणजे एक समोर प्रॉब्लेम आहे, त्याच्या सर्व बाजूनी अर्जुनाने विचार केलेला आहे. जणू काय तो प्रॉब्लेम डायसेक्ट केलेला आहे त्यांनी आणि सांगितलं बघा ही एवढी सगळी कारणं आहे, त्याच्यामुळे मी हे युद्ध करू शकत नाही. आणि अर्जुन कोण होता? तो तर श्रीकृष्णांचा महान भक्त होताच, पण अत्यंत ज्ञानी होता. अर्जुनाच्या मनावर, त्याच्या इंद्रियांवर पूर्ण संयम होता. तो त्याचा जन्म, तो एक राजपुत्र होता, राजघराण्यात त्याचा जन्म झाला होता. पण आता अर्जुन काय म्हणतोय की मी जंगलात जाईन, मी भिक्षा मागून राहीन. म्हणजे हे जे अर्जुन आता आपल्याला दिसतंय की अर्जुनाला युद्ध करायचं नाही, त्याला राज्य नकोय, तो जंगलामध्ये भिक्षा मागेल, हे एक अनासक्तीचे एक लक्षण आहे. आणि आपल्याला काय समजतं की जर आपल्याला अध्यात्मात उन्नती करायची असेल तर मात्र आपल्याला दोन गोष्टी लागतात, गुरुवर विश्वास लागतो आणि भौतिकाप्रती आपल्याला अनासक्ती लागते. आणि हे जे सद्गुण आहेत, हे सद्गुण आपण, या सद्गुणांमुळे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. तर इकडे आपल्याला दिसून येतं की अर्जुन असमंजस तर झालेला आहे, पण हा जो प्रॉब्लेम त्याच्यासमोर उभा आहे की मी युद्ध करू की युद्ध करू नको, हा प्रॉब्लेम त्यांनी प्रत्येक अँगलनी बघितलेला आहे. तो महान भक्त आहे, श्रीकृष्णाचा भक्त आहे, ज्ञानी आहे, इंद्रियांवर संयम आहे, राजपुत्र आहे तो, तरी देखील तो सगळ्याचा त्याग करायला तयार आहे, जंगलात भिक्षा मागून राहण्याची त्याची तयारी आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की यावरून सिद्ध होते की अर्जुन हा मोक्ष प्राप्तीला सर्वथा योग्य आहे. जोपर्यंत इंद्रिय निग्रह करता येत नाही तोपर्यंत उच्चतर अशा ज्ञान अवस्थेची प्राप्ती होण्याची शक्यता नाही. म्हणजे जर तुम्हाला ज्ञान हवं असेल किंवा भक्ती हवी असेल तर तुमच्यामध्ये हे सद्गुण हवे. 2.7, आता 2.7 आपण करूया आणि मग थांबूया. कार्पण्य दोषोपहते स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यास्तेऽहं साधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याचरणाविषयी गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे यासंबंधी मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश द्या. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुनाने सांगितलंय की मी तुला शरण आलेलो आहे, आता मात्र तू माझं मार्गदर्शन कर. आता इकडे बघा, मला सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं शरण म्हणजे काय? कोण सांगेल? शरण जाणे म्हणजे काय? आपले सर्वस्व अर्पण करणे. बरं, आणि काय? सर्वस्व म्हणजे काय? तन मन बुद्धी सगळं. कारण आपली परिस्थिती गोंधळलेली आहे, आता आपल्याला काही असमंजस आहोत, आपल्याला काही समजत नाही. बरोबर आहे. बरं, आणि कोण सांगेल शरण म्हणजे काय?
हरे कृष्ण माताजी. शरण जाणे म्हणजे त्यांची आज्ञा आणि त्यांनी दिलेली आदेश हे पाळायचं. आपली इच्छा महत्वाची नाही, पण बरोबर. भगवंतांची किंवा गुरुची इच्छा महत्वाची धरून. बरोबर. तर आणि कोणाला काही सांगायचंय? शरण जाणे म्हणजे आपण कृष्णाला सांगणे की कृष्णा, मी तुझी आहे, मी तुझा आहे, आणि जे काय माझ्या जीवनात घडेल हे तुझ्याच इच्छेने घडणार आहे, आणि त्याचा सर्वत्र मी त्याचा सर्व स्वीकार करत आहे. जे काय घडतंय, जे तुमच्या मनाच्या विरुद्ध घडतंय, जे तुमच्या मनाप्रमाणे घडतंय, दोन्हीही सिच्युएशन आहेत त्या कृष्णाकडूनच आलेल्या आहेत. त्यांना एक्सेप्ट करणं आणि कृष्णाला कधीही आरोपी ठरवणं नाही की कृष्णा, हे बघ, मी तुझा इतका जप करते पण तू मला काय दिलंस, तुझ्यामुळे हे असं झालं. म्हणजे ब्लेम गेम आपल्याला इकडे खेळायचा नाहीये. आपण आपल्याला जे काही कुठलीही सिच्युएशन जेव्हा आपण स्वीकार करतो, हसतो की कृष्णा ही तुझ्याकडून आलेली आहे म्हणून मी त्याचा स्वीकार करतो आनंदाने, त्याला म्हणतात की शरण. आपण श्रीकृष्णाला शरण गेलेलो आहे. यात सगळं आलं. आपण श्रीकृष्णांच्या आदेशांचं पालन करायचं, आपल्या गुरुनी दिलेल्या आदेशांचं पालन करायचं, जप करायचं, हे सगळं आलं. पण त्याचा इसेन्स किंवा कोर काय आहे? कृष्णा, मी तुझी आहे. आणि कुठल्याही सिच्युएशन मध्ये कृष्णाला ब्लेम करायचं नाही, हे मुख्य आहे. तर आता इकडे शब्द पहिलाच आहे, कार्पण्य दोषो पहत स्वभाव. तर कार्पण्य हा जो शब्द आहे हा कृपण या शब्दातून आलेला. तर मला कोण सांगेल कृपण म्हणजे काय? कंजूस. शब्दात काय? कंजूस. कंजूस. बरं, आणि कोणाला काही सांगायचंय? बरं, कृपण म्हणजे कंजूस. कंजूस आपण शब्द वापरतो जास्त करून पैशाशी रिलेटेड. या माणसाकडे भरपूर पैसा आहे पण हा कंजूस आहे, हा कुठेही आपले पैसे घालवत नाही, नेहमी चालत जातो, नाहीतर बसनी जातो, कधी उबरनी नाही जात, किंवा अशा तऱ्हेने आपण म्हणतो कंजूस, ज्याच्याकडे खूप आहे पण तो देत नाही, दान करत नाही. आता इकडे जे आलंय कृपणचं कार्पण्य झालंय. इकडे कार्पण्य किंवा कृपण याचा असाही अर्थ होतो नॅरो माइंडेड, संकुचित जो आहे तो. आणि कार्पण्याच्या विपरीत शब्द म्हणजे ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे कसा? खूप मोठा हृदयाचा आहे, त्याला आपण ब्राह्मण म्हणतो. मग आता इकडे आपण बघूया की आपल्याला हा मानव देह मिळालेला आहे. तर या मानव देहामध्ये आपण काय विचार करतो की आपली सर्वात मोठा ॲसेट काय आहे? बिगेस्ट ॲसेट इन द ह्युमन लाईफ काय वाटतं तुम्हाला आहे? आपलं शरीर, कारण शरीराद्वारेच आपण बरोबर. ते अचीव करू शकतो. बरोबर. आपलं शरीर म्हणजे आपला बंगला, गाडी, बँक बॅलन्स, आपले दागिने किंवा आपली इमिजिएट फॅमिली हा आपला ॲसेट नाहीये. आपल्याला सगळ्यात महत्वाचा ॲसेट म्हणजे आपलं मानव शरीर. आणि हे मानव शरीर तुम्हाला इंद्रिय दिलेली आहेत. ही इंद्रिय तुम्ही कशी वापरता याच्यावर ठरतं की तुम्ही कृपण आहात की तुम्ही ब्राह्मण आहात. आता एखादा जो कृपण माणूस आहे तो काय वापरेल? त्याचे डोळे, कान काय वापरेल? तो गाणी ऐकायला, सिनेमा ऐकायला. त्याची जिव्हा कशाला वापरेल? हॉटेलमध्ये जाऊन चांगलं खाण्यासाठी वापरेल. किंवा समजा जर त्याला कुठे तो गेला साईट सीइंगला जायचं असेल तर तिकडे पायाने चालत जाईल. तर जी काय इंद्रिय दिलेली आहे त्या इंद्रियाचा वापर तो भौतिक आनंद घेण्यासाठी
वापरतोय. आपण सुद्धा आता आपल्या इंद्रियांचा वापर कृष्णासाठी किती वापरतोय? तुम्हाला दिवसभरात 24 तास आहेत. आता तुम्ही म्हणाल की मी 2 तास जॉब करते, म्हणजे 24 तासापैकी फक्त 2 तास तुम्ही कृष्णासाठी वापरताय. म्हणजे काय? हे जे इंद्रिय आहेत ते पूर्ण तऱ्हेने कृष्ण भावनेमध्ये वापरले पाहिजेत, पूर्ण तऱ्हेने. तेव्हा आपण ब्राह्मण होतो, कृपण होत नाही. कृपण म्हणजे आपण खूप कमी कमी वापरतो. चला आता मी थोडा जप करते, इनफ. आता जास्त मी इंद्रियांना जपामध्ये वापरणार नाहीये, तेव्हा आपण कृपण होतो. तर इकडे कार्पण्य म्हणजे आपण आपल्याला दिलेला मानव देह कृष्ण साक्षात्कारासाठी किंवा कृष्णाच्या सेवेसाठी वापरत नाही. तर ते का नाही वापरत? आपल्याला अज्ञान असतं किंवा आपलं जे स्पिरिच्युअल नॉलेज असतं ते खूप कमी असतं. पण ब्राह्मण कसा असतो की ब्राह्मणाला या मानव देहाचं मूल्य माहीत असतं आणि त्याप्रमाणे त्याचं आचरण असतं. तो त्याची इंद्रिय कृष्ण सेवेसाठी, जपासाठी किंवा फक्त प्रसाद खाण्यासाठीच वापरतो. तर याला ब्राह्मण म्हणतात. आता जेव्हा आपण कृपण असतो किंवा इकडे कार्पण्य म्हटलंय, त्यांनी एक इफेक्ट होतो. काय होतो इफेक्ट? तर कार्पण्यामुळे दोष निर्माण होतात. आता हे दोष, मुख्य दोष म्हणजे काय आहे की इकडे आपल्याला समजतं की जो पॉझिटिव्हनेस आहे की मी आणि माझं, याला आपण हृदयाची दुर्बलता असं म्हणतो. तर ही जी हृदयाची दुर्बलता निर्माण होते, ही कशामुळे निर्माण होते? कार्पण्य, आपण आपला जो स्वभाव असतो तो कृपण असतो, त्याच्यामुळे हा दोष निर्माण होतो. आपण म्हणतो ही माझी गाडी, ही माझी फॅमिली, असं. जो ब्राह्मण असतो तो काय म्हणतो की हे जे सर्व आहे, माझं घर आहे, माझे पैसे आहे, माझी बायको, मुलं आहे, हे सर्व ही श्रीकृष्णाची प्रॉपर्टी आहे. आणि मी हे जे सर्व माझे पैसे आहेत किंवा माझा बंगला आहे, हे सगळं मी कृष्णाच्या सेवेसाठीच वापरणार आणि त्याच्यामुळे दिलेला मानव जन्म तो योग्य उद्देशासाठी वापरतो. आणि योग्य उद्देशासाठी जेव्हा तो वापरतो तेव्हा आपण अशा माणसाला ब्राह्मण म्हणतो. बघा आता एक याच्यामध्ये संस्कृतमध्ये बकऱ्याला अजम म्हणतात. तर आता जो बकरा असतो तो कसा करतो? मॅ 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 असं करून तो ओरडत असतो. तर हे जेव्हा तो ओरडतो तेव्हा एखादा कोल्हा येतो त्याचा आवाज ऐकून आणि तो कोल्हा या बकऱ्याला मारून फस्त करतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण मी माझं, माइन अँड मी, हे जेव्हा आपण करतो माझं माझं माझं, तेव्हा आपण मॅ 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 या जो अजम आहे, जो बकरा आहे, त्याच्या सारखं आपण ओरडत असतो. त्यावेळेला काळरूपी कोल्हा येतो आणि आपल्याला फस्त करतो. जीवनाचा जेव्हा अंत येतो, जेव्हा तुम्ही बघा की जे काय आपण मिळवलेला आहे, हा जो काळरूपी कोल्हा आहे तो एक एक करून सगळं घेऊन जातो आणि शेवटी आपलं शरीर घेऊन जातो. तर अशा तऱ्हेने जो कृपण असतो त्याला अज्ञान असतं आणि म्हणून तो ओरडत असतो, हे माझं आहे, माझं, मी अँड माइन, हे तो करत असतो. आणि त्याचा अंत कसा होतो हे मी तुम्हाला सांगितलं. ब्राह्मण हा काय म्हणतो की हे जे काय सर्व मला कृष्णाने दिलंय, माझा परिवार दिलाय, हे घर दिलंय मला, माझा इतका बँक बॅलन्स दिलाय, हे सगळं काही माझं नाहीये. मी फक्त या प्रॉपर्टीचा केअरटेकर आहे.
आणि ही जी सगळी प्रॉपर्टी आहे ही मी कृष्णासाठीच वापरणार आहे, कृष्णाच्या सेवेसाठी वापरणार आहे. तर ब्राह्मण काय म्हणतो की मी फक्त केअरटेकर आहे, पण कृपण काय म्हणतो मी आणि माझं असं म्हणत असतो तो. तर हे जे आहे हे असं सोपं नसतं म्हणायला. आपल्याला सर्वांना माहितीये की या सर्व ब्रह्मांडाचा प्रोप्रायटर हा कृष्ण आहे, पण आपण म्हणतो का की कृष्ण हे सर्व तुझं आहे. जेव्हा वेळ येते आपल्याला दान करायची तेव्हा आपल्याला अज्ञान असतं किंवा हा जो कार्पण्य स्वभाव असतो त्याच्यामुळे जो दोष निर्माण होतो, तेव्हा ऍक्च्युली जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा आपले हात आपण पाठी घेतो. तर आता मी तुम्हाला सांगितलं कार्पण्य किंवा कृपणा असल्यावर दोष निर्माण होतो. या दोषामुळे काय होतं, उपहता स्वभाव म्हणजे तुमची जी तुमच्या हृदयामध्ये दुर्बलता येते. कुठे दुर्बलता येते की आपली जी स्पिरिच्युअल ड्युटी असते, जी आध्यात्मिक कर्तव्य असतात ती आपण करू शकत नाही. बघा आता श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय, तुम्ही 16 माळांचा जप करा सांगितलंय ना. आपल्याला तो करता येतो का? नाही का? हा इकडे दोष आहे आपल्यामध्ये. हा दोष कशामुळे आहे? आपण कार्पण्य आहोत, त्याच्यामुळे हा दोष निर्माण होतो आणि त्याचा डायरेक्ट रिझल्ट काय होतो, आपली जी स्पिरिच्युअल ड्युटी असते, जे आध्यात्मिक कर्तव्य असतात ती आपण करू शकत नाही. मग हा जो उपहता स्वभाव असतो, या उपहता स्वभावामुळे काय होतं की आपलं जे मन असतं या मनामध्ये कन्फ्युजन निर्माण होतं. हा, कन्फ्युजन निर्माण झाल्यानंतर आपण नेहमी कन्फ्युज्ड असतो किंवा आपण नेहमी हा प्रश्न आपल्यामध्ये असतो व्हाय मी, अशामध्ये आपण शोक करत असतो की हे संकट माझ्यावरच का आलं. समजलं? तर असं कार्पण्य म्हणजे लॅक ऑफ स्पिरिच्युअल नॉलेज. लॅक ऑफ स्पिरिच्युअल नॉलेज गिव्स राईज टू पॉझेसिव्हनेस, हा दोष आहे. मग या दोषामुळे काय होतं, उपहता स्वभाव म्हणजे वीकनेस ऑफ द हार्ट किंवा तुमच्या हृदयाची दुर्बलता होते. या हृदयाची दुर्बलता झाल्यामुळे काय होतं, तुम्ही संमूढ चेता म्हणजे तुमचं जे मन आहे ते कसं असतं, कन्फ्युज्ड असतं. कन्फ्युज्ड माइंड म्हणजे यू कॅनॉट डू युअर स्पिरिच्युअल ड्युटी, तुम्ही कुठलंही आध्यात्मिक कर्तव्य करू शकत नाही आणि तुमचं मन इज ऑलवेज इन अ स्टेट ऑफ लॅमेंटेशन अँड कन्फ्युजन. लॅमेंटेशन म्हणजे शोक करायचं आणि गोंधळलेलं असतं. तर या या गोष्टी होतात जेव्हा तुम्ही कृपण असता तेव्हा. आता बघा एक गोष्ट सांगते तुम्हाला. एकदा नारद मुनी एका गावामध्ये गेले आणि त्यांना एक छोटा मुलगा दिसला, खूप गोंडस होता आणि हसत होता आणि तो ABCD शिकत होता, लिहायला शिकत होता. तर नारद मुनी त्याला म्हणाले की तू इकडे तुझा टाइम कशाला घालवतोयस, तू असं कर, हे सगळं शिकण्यापेक्षा तू कृष्णाच्या पवित्र नामांचा जप कर आणि मग तू जप करायला लागल्यावर मी तुला लगेच येईन आणि मी तुला स्वतः माझ्या बरोबर आध्यात्मिक जगात घेऊन जाईन. तर तो छोटा मुलगा असतो, तो म्हणाला की अहो मुनी, मला तुमच्यावर कुठे नाही यायचंय, मला माझ्या मित्रांबरोबर खेळायचंय. मग तो मुलगा म्हणतो की ठीक आहे. नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मग तू आता थोडं तू अभ्यास कर, तुझ्या मित्रांबरोबर खेळ, काही दिवसांनी मी परत येईन. मग काही दिवसानंतर आल्यावर ते बघतात की हा मुलगा आता मोठा झालाय, त्याचं नाव कैलाश आहे. आणि मग नारद मुनी म्हणतात तुला आठवतं ना, तू लहान असताना मी आलो होतो, आता चल वेळ नको घालवूस, माझ्यावर आध्यात्मिक जगात कर, तिकडे तुला खूप मजा येईल. मग
मग हा जो कैलाश आहे तो म्हणतो नाही नाही, आता तर माझ्या परीक्षा आहेत, मला परीक्षेमध्ये पास व्हायचंय, मी अभ्यास केलेला आहे. मग नारद मुनी म्हणतात ठीक आहे. मग काही वर्षांनी येतात, चल बरं आता माझ्यावर आध्यात्मिक जग. नाही नाही, आता माझं लग्न व्हायचंय, तर आत्ता नाही मला वेळ, मग तुम्ही नंतर या. मग खूप वर्ष जातात. आता हा कैलाश आहे, याचं लग्न होतं, त्याला मुलं असतात आणि नारद मुनी म्हणतात की कैलाश आता तरी माझ्यावर चल आध्यात्मिक जगात. मग कैलाश म्हणतो नाही, माझी मुलं आहेत, माझी बायको आहे, माझा बिझनेस आहे, मला माझ्या मुलांना शिकवायचंय, आता मी तुझ्यावर कसा येऊ. मग नारद मुनी म्हणतात बरं. काही वर्षांनी येतात तेव्हा बघतात की हा कैलाश आता वृद्ध झालेला आहे. मग नारद मुनी म्हणतात बरं आता चल बरं, आता तुझी मुलं मोठी झाली आहेत, तुझा बिझनेस बघतायत, आता तरी तुझं कुठलं कर्तव्य उरलेलं नाहीये. मग कैलाश म्हणतो हो बरोबर आहे, पण अजून माझी मुलं जबाबदारीने बिझनेस करत नाहीये, मला सारखं त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागतं. मग नारद मुनी म्हणतो बरं. आणि काही वर्षांनी नारद मुनी परत येतात. तेव्हा घरी आल्यावर ते बघतात की एक फोटो लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये फोटोला हार घातलेला आहे आणि मग त्याला समजतं की आता कैलाश गेलेला आहे म्हणून. मग त्याला नारद मुनींना वाईट वाटतं आणि ते घरातून बाहेर जातात. तेव्हा तिकडे कुत्रा भुंकायला लागतो. नारद मुनी कुत्र्याकडे बघतात आणि तो कुत्रा बोलायला लागतो की मी कैलाश आहे, तुम्ही ओळखलं नाही का मला. तर नारद मुनी म्हणतात अरे तुला कुत्र्याचं शरीर मिळालं, कसं काय मिळालं. तर मग कैलाश म्हणतो अरे माझी मुलं जबाबदार नाही आहेत, केअरलेस आहेत, नीट बिझनेस बघत नाही, प्रॉपर्टीवर लक्ष नाही. मग प्रॉपर्टीवर लक्ष कोण ठेवणार, मलाच तर ठेवायला पाहिजे. मला विचार करा, मला इकडे या प्रॉपर्टीचा राखण करण्यासाठी आता मी कुत्र्याचा जन्म घेतला, म्हणजे कोणीही चोर या प्रॉपर्टीमध्ये नाही येणार आणि सगळी ही जी प्रॉपर्टी आहे ही एकदम सेफ राहील. मग नारद मुनींनी सांगितलं बरं आता तरी चल माझ्या बरोबर. कैलाश म्हणाला नाही नाही, माझी ड्युटी खूप खूप इम्पॉर्टंट आहे, मी या प्रॉपर्टीचं रक्षण करत आहे. मग नारद मुनी जातात. परत काही वर्षांनी येतात. आता तो कुत्रा नसतो. मग नारद मुनींना वाईट वाटतं. ते जसे बाहेर जातात तसा त्यांना एक साप दिसतो आणि तो साप त्यांच्याशी बोलायला लागतो की मी कैलाश आहे. मग नारद मुनी म्हणतात अरे तू साप कसा काय झालास. मग कैलाश म्हणतो बघ माझी केवढी मोठी प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये कितीतरी प्राणी येतात, वाटेल तसे फिरतात आणि या इकडे जे धान्य उगवलेलं आहे किंवा जी झाडं आहे त्याची नासधूस करतात, म्हणून यांना त्रास देण्यासाठी मी साप झालेलो आहे आणि पर्सनली मी माझ्या प्रॉपर्टीचं रक्षण करत आहे. आता नारद मुनीला समजतं की हा जो कैलाश आहे, मी याला काय सांगतोय माझ्या बरोबर चल, ही गोष्ट त्याला अजिबात समजणार नाही. म्हणून नारद मुनी आत जातात आणि आतमध्ये त्या कैलाशची मुलं असतात, त्यांना सांगतात बघा बाहेर तुमच्या अंगणामध्ये एक साप आहे. मग ती मुलं एक काठी घेऊन येतात आणि त्या काठीने सापाला मारून टाकतात. झालं, आता कैलाश मेलेला. आपल्या सर्वांमध्ये कैलाश आहे. वॉन्टिंग टू पोस्टपोन सरेंडर म्हणजे शरण आपण जाण्यासाठी ही सगळी कारणं सांगतोय, नाही नाही नाही, आणि आपण इतके लांब फेकले जातोय, म्हणजे कृष्णापासून इतके लांब आपण फेकले जाऊ की आपल्याला त्याची कल्पनाही नाही येणार. एका बाजूनी मेकॅनिकली आपण जॉब करतोय, पण आपलं सगळं जे लक्ष आहे ते भौतिकाकडे आहे, मेकॅनिकल सगळं चालू आहे आपलं. पण हे जे आहे की आपल्याला जे आपण शरण जातो, हे जे शरण जाणं आहे ते आपण मनात म्हणजे असं निश्चयात्मक बुद्धीने आपण शरण गेलं पाहिजे, जाणलं पाहिजे. Not one moment of your life you should waste.
असा एक क्षणी गेला पाहिजे नाही गेला पाहिजे जिकडे तुम्ही कृष्णाचं नाम घेत नाही, जिकडे तुम्ही त्याच्या गुणांचं, त्यांच्या लीलांचं स्मरण करत नाही, असा एक सेकंदी नाही गेला पाहिजे. भलं पहिलं मेकॅनिकल होत राहील, पण हे जे मेकॅनिकल होईल हे कधी चेंज होईल आणि कधी तुमच्यामध्ये जे आहे जे स्पॉन्टेनियस लव्ह म्हणजे कृष्णासाठी जे प्रेम आहे, जे एकदम स्पॉन्टेनियस, मला शब्द येत नाही मराठीमध्ये, ते प्रेम एकदम कधी जागृत होईल, उत्स्फूर्त. उत्स्फूर्त प्रेम कधी जागृत होईल हे तुम्ही समजू शकणार नाही. पण त्यासाठी आपल्याला शील प्रभुपादांनी काय सांगितलंय याचं आपल्याला पालन करायचंय. तर यात आपण थोडस वाचूया. कार्पण्य दोषो. आता इकडे जो शेवटचा पॅरेग्राफ आहे ना तो वाचायचा आहे. देहात्म बुद्धीने वश झालेल्या हरे कृष्ण. देहात्म बुद्धीने वश झालेल्या कृपण व्यक्ती आपले कुटुंब, समाज, राष्ट्र इत्यादींच्या प्रती अत्यंत आसक्त होऊन आपला वेळ वाया घालवतात. त्वचा रोगाच्या आहारी जाऊन मनुष्य आपल्या कुटुंबावर, उदाहरणार्थ आपल्या पत्नीवर, मुलांवर आणि इतर सदस्यांवर आसक्त होतो. कृपण व्यक्तीला वाटते की आपण आपल्या कुटुंबियांचे मृत्यूपासून संरक्षण करू शकतो किंवा आपले कुटुंब आणि समाज आपल्याला मृत्यूच्या दाढेतून वाचवू शकतो. आपल्या मुलांची काळजी घेणाऱ्या पशूंमध्येही अशा प्रकारची कौटुंबिक आसक्ती आढळून येते. अर्जुन बुद्धिमान असल्यामुळे त्याने जाणले की आपली कुटुंबियांवरील आसक्ती आणि त्यांना मृत्यूपासून वाचवण्याची आपली इच्छा ही आपल्या गोंधळास कारणीभूत आहे. जरी तो समजू शकत होता की आपल्याकडून युद्ध कर्तव्य अपेक्षित आहे, तरी मानसिक दौर्बल्यामुळे तो आपले कर्तव्य पार पडू शकत नव्हता. म्हणून तो सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांना निश्चित उत्तराविषयी विचारणा करीत होता. तो श्रीकृष्णांचे शिष्यत्व पत्करण्यास सिद्ध होता. त्याला मित्रत्वाची बोलणी थांबवायची आहेत. गुरु आणि शिष्य यांच्यामधील संभाषण अत्यंत गंभीर असते आणि म्हणून मान्यता प्राप्त आध्यात्मिक गुरु समोर अर्जुनाला गांभीर्याने बोलायचे होते. यास्तव भगवद्गीतेतील ज्ञानाचे श्रीकृष्ण हे आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गीता जाणणारा अर्जुन हा सर्वप्रथम शिष्य आहे. अर्जुन भगवद्गीता कशी जाणून घेतो हे गीतेमध्ये सांगण्यात आले आहे. तरी सुद्धा मूर्ख सांसारिक विद्वान म्हणतात की मनुष्याने श्रीकृष्णांना एक व्यक्ती म्हणून शरण जाण्याची आवश्यकता नाही, तर श्रीकृष्णामधील अजन्मा तत्वाला शरण जाणे आवश्यक आहे. श्रीकृष्णांच्या आंतरिक आणि बाह्य स्वरूपामध्ये काहीही भेद नाही. जो हे सत्य जाणत नाही त्याने भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न केला तरी तो महामूर्खच होय. हरे कृष्ण. कितीदा तरी शील प्रभुपादांनी सांगितलंय की कृष्णाचं सुद्धा रूप आहे आणि ते सुद्धा आपल्यासारखंच आहे, आपल्यासारखंच शरीर आहे, फक्त त्यांचं शरीर दिव्य आहे आणि आपलं शरीर नाशवंत आहे. कित्येकदा त्यांनी सांगितलंय. तर कृष्णाला जेव्हा आपण शरण जातो तेव्हा इकडे त्यांनी सांगितलंय की जे मूर्ख लोक आहेत ते म्हणतात की श्रीकृष्णामधील अजन्मात तत्वाला शरण जाणे आवश्यक आहे आणि व्यक्ती म्हणून शरण जाण्याची आवश्यकता नाही. नंतर पुढे पुढे बघा 9वा अध्याय 8वा अध्याय तिकडे आपल्याला लक्षात येतं की श्रीकृष्ण जे सांगतात की मी सुद्धा माझंही रूप तुमच्यासारखंच आहे, श्रीकृष्ण आपल्याला सांगतात. बघा आपण आता जेव्हा एखादा शर्ट घालतो किंवा कुर्ता घालतो तेव्हा तो जो कुर्ता असतो त्याला सुद्धा हात असतात ना. का हात असतात? कारण आपल्याला हात आहे म्हणून. आणि आपण डायरेक्टली आपण कृष्णापासून आलेलो आहे, तर आपलं जे रूप आहे हे कृष्णासारखंच आहे. आपल्याला सुद्धा कृष्णासारखंच जे रूप आहे तेच रूप आपल्याला सुद्धा मिळालेलं आहे. ज्याप्रमाणे एक आई आणि एक मुलगा, तिचा मुलगा किंवा मुलगी, साम्य असतंच ना दोघांमध्ये, तसंच आहे. फक्त श्रीकृष्णाचं शरीर दिव्य आहे आणि आपला नाशवंत आहे. आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला? प्रश्न नसतील तर आपण उद्या, तुम्हाला वेळ आहे का परत 4 वाजता
4 ते 5 जर मी घेतला तर, कारण हा जरा अध्याय मोठा आहे. चालेल माताजी. चालेल माताजी. इतरांना चालेल. चालेल चालेल. चालेल? हो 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 चालेल. माताजी. बरं, मग मी त्याप्रमाणे लिंक पाठवते. काही प्रश्न आहेत का तुम्हाला? आता तुम्हाला समजलं ना कार्पण्य काय, ब्राह्मण काय, कार्पण्याने कसे दोष निर्माण होतात आणि मग फायनली आपलं मन कसं कन्फ्युजन मध्ये जातं आणि आपण आध्यात्मिक कर्तव्य करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात माताजी की आसक्ती ही हळूहळू कमी करायची आपण. हो, बरोबर आहे. बरं, मग मी आता कुमुद माताजी श्लोक म्हणता शेवटचा. कुमुद माताजी नाही येत. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. सगळेजण म्हणा आता माझ्यावर, अनम्यूट करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे राम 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 हरे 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 रामा हरे कृष्णा कृष्णा हरे कृष्णा हरी हरे बोल. हरे कृष्ण. कृष्णा काही हरी आहेत बोल. का हरे तुम्हाला? बोल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. काही डिफिकल्टी, काही प्रश्न विचारायचे आहेत? माताजी हरे कृष्ण माताजी. हा बोला. हरे कृष्ण माताजी. ते हरे कृष्ण. शिवतत्वचं मला अजून माताजी कन्फ्युजनच आहे. रेकॉर्डिंग स्टॉप कराल? ओके, हो.